ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण। सगळ्यांना सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे मनापासून या हरे अध्याय कृष्ण. वर्गामध्ये। तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौर निताई यांना साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गुरु महाराज जे पताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजींच्या चरणी साष्टांग दंडवत आणि एस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया। हरे कृष्ण। सो आपण शेअरिंग नाही केलंय मी, मला वाटतं स्क्रीन माझी ओके ठीक आहे। दिसतंय माताजी 26वा श्लोक आहे. ओके एक मिनिट, मला काहीतरी येस एक सेकंड। मी मागच्या वेळेला फक्त शेवटी एक त्या अंतरंगा शक्तीबद्दल विचारलं होतं की विठ्ठल आणि दत्त आपले जे महाराष्ट्रीयन लोकांचे उपास्य आहेत ते अंतरंगा शक्तीचाच विस्तार का हा असं. हा तर त्याच्या पुढचा श्लोक आहे हा. हो, त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलं होतं की हे विस्तार असूही शकतात, पण त्याचा इथे इथे उल्लेख संदर्भ, नाहीये. इथे इथे संदर्भ संदर्भ नाहीये। हा नाहीये. संदर्भ नाहीये त्याचा। हम्म आणि याचं जे बाकी याच्यामध्ये ग्रंथांमध्ये आणि जे दिलेलं आहे त्यानुसार ते, एक मिनिट मी हम्म. फक्त, मला ती स्क्रीन दिसत नाहीये हा त्यामुळे आता गेली ती स्क्रीन. नाही एक सेकंड, त्यामुळे मी जरा स्क्रीन करते। आता श्रीकृष्णाचं चित्र दिसतंय आणि नाही ते हो एक योजना सेकंड, माताजींचं आहे. एक सेकंड, एक सेकंड। आता दिसतीये स्क्रीन? हो आता हो दिसतेय. दिसतीये माताजी. ओके दिसतीये. हरे कृष्ण ठीक आहे। सो आपण 26व्या श्लोकावरती आहोत आणि ज्ञान विज्ञान योग आज आपण हा अध्याय पूर्ण करूया, हम्म. म्हणजे पूर्ण होईलच आपलं। तर 26व्या श्लोकावरती आहोत, सुरुवात करूया आपण। वेदाहम समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि माम तु वेद न कश्चन। हरे कृष्ण। वाचायचंय कोणाला? हरे कृष्ण. वाचू का? हा वाचा माताजी। हरे कृष्ण माताजी. हे अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, वर्तमान काळात घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणीत नाही. तात्पर्य, या ठिकाणी साकार आणि निराकार वादाचा प्रश्न स्पष्टपणे मांडण्यात आला आहे. मायावाद्यांच्या मताप्रमाणे जर पुरुषोत्तम भगवंतांचे श्रीकृष्ण रूप हे प्राकृत अर्थात माया असले असते तर त्यांनी साधारण जीवाप्रमाणेच देहांतर केले असते आणि त्यांना आपल्या गतकाळातील जन्माचे इकडे जन्मामध्ये बद्ध असलेला कोणत्याही मनुष्याला आपल्या पूर्वजन्माची स्मृती होऊ शकत नाही.
तो आपल्या भविष्य काळातील जीवनाबद्दल काही सांगू शकत नाही. तसेच त्याला आपल्या वर्तमान काळातील जीवनाबद्दल काही भाकीत करता येत नाही. आणि म्हणून तो भूत, वर्तमान आणि भविष्यातील कोणत्याही घटना जाणू शकत नाही. जोपर्यंत मनुष्य भौतिक विकारातून मुक्त होत नाही, तोपर्यंत तो भूत, वर्तमान आणि भविष्य जाणू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की साधारण मनुष्याला भूत, वर्तमान आणि भविष्याबद्दल काहीच ज्ञान नसते. परंतु ते मात्र पूर्वी घडलेले सर्व काही, वर्तमान काळी घडत असणारे आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही पूर्णपणे जाणतात. चौथ्या अध्यायात आपण पाहिले आहे की भगवान श्रीकृष्णांना लाखो वर्षांपूर्वी आपण सूर्योदय विवस्वानाला गीता सांगितल्याचे आठवते. भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित असल्यामुळे ते सर्व जीवांना जाणतात. परंतु श्रीकृष्ण हे जरी पुरुषोत्तम भगवान आणि परमात्मा रूपामध्ये उपस्थित असले, तरी अल्पज्ञानी व्यक्तींना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार झालेला असला तरी श्रीकृष्ण हे परमपुरुष असल्याचा साक्षात्कार होत नाही. निश्चितच भगवान श्रीकृष्णांचे दिव्य शरीर नश्वर नाही. भगवान श्रीकृष्ण हे सूर्याप्रमाणे आहेत आणि माया ही मेघाप्रमाणे आहे. उपमा छान दिले. माया ही मेघाप्रमाणे आहे. भौतिक जगतात आपण सूर्य, मेघ तसेच नक्षत्रांना आणि ग्रहांना पाहतो. आकाशात या सर्वांना ढग तात्पुरते आच्छादित करतात, परंतु हे आवरण असल्याचे आपल्याला आपल्या मर्यादित दृष्टीमुळे वाटते. पण वास्तविक प्रमाणे सूर्य, चंद्र, तारे हे झाकलेले नसतात. त्याचप्रमाणे माया ही भगवंतांना आच्छादित करू शकत नाही. आपल्या अंतरंगा शक्तीमुळे ते अल्पज्ञानी मनुष्यांना प्रकट होत नाही. या अध्यायाच्या 3ऱ्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे लक्षावधी मनुष्यांपैकी थोडेच लोक या मनुष्य देहात पूर्णत्व प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात आणि अशा हजारो सिद्ध पुरुषांपैकी एखादाच भगवान श्रीकृष्णांना तत्वतः जाणतो. जरी त्याला निर्विवेश ब्रह्माचा किंवा अंतर्यामी परमात्म्याचा साक्षात्कार झाला, तरी त्याला कृष्ण भावना भावित झाल्या वाचून पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार होणे शक्य नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत इथे सांगतायत की भगवंतांनी सगळ्यांना जाणलेलं आहे वर्तमानात. जसं आपण चौथ्या अध्यायाच्या पहिल्या काही श्लोकांमध्ये वाचलं की जिथे भगवंत हे सूर्यदेवाला सगळं ज्ञान देत आहे. सूर्यदेव विवस्वानांना त्यांनी भगवद्गीता 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही गीता भगवंतांनी विवस्वानांना सांगितलेली. त्याच्यानंतर त्यांचा पुत्र मनू आणि मग इक्ष्वाकू अशा प्रकारे ही भगवद्गीता मानव जातीपर्यंत आलेली आहे. परंतु ही कुठेतरी लोप पावली, ती खंडित झाली, कारण तिथे कुठेतरी गुरु परंपरा तिथे लुप्त झालेली आहे. त्याच्यामुळे ते ज्ञान सुद्धा लुप्त झालेलं आहे. परंतु भगवंत तिथे सांगतायत आणि म्हणूनच जिथे आध्यात्मिकता आणि भौतिकता याच्यातला आपण फरक जाणलेला आहे की भगवंत यांचं शरीर नश्वर नाही, कारण त्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे आणि आपला हा शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे. आणि म्हणून जे अल्पज्ञानी लोक आहेत की ज्यांना फक्त निर्विशेषवादी, जे भगवंतांच्या साकार रूपाला जाणू शकत नाही, जे भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत होऊ शकत नाहीत, अशांचं काहीच होऊ शकत नाही, कारण त्यांचं ज्ञान अल्प आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात मी सगळ्यांना जाणलेलं आहे, परंतु मला कोणीही जाणू शकत नाही. आणि म्हणून असे अल्पज्ञानी, निर्विशेषवादी, जे निराकारवादी लोक आहेत, जे आपण म्हटलं की जे ज्या शंकराचार्यांनी भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच परंतु तिथे कुठेतरी अद्वैतवाद जो आहे की आपण भगवंत होऊ शकतो, आणि म्हणूनच तिथे तिथे हा द्वैत आणि अद्वैतवादामध्ये फरक आहे. तिथे निराकारवादी लोक हे भगवंतांच्या साकार रूपाला जाणू शकत नाहीत. आणि म्हणूनच मग भगवंत इथे सांगतायत की मी सगळ्यांना जाणू शकतो, परंतु मला कोणीही जाणू शकत नाही. इथे माया आणि सूर्यदेवांचं, सूर्यचंद्राचं उदाहरण खूप छान दिलेलं आहे. जसं आपल्याला वाटतं की सूर्य आणि चंद्र की आता ते दिसत नाहीयेत, म्हणजे ते नाहीयेत तिथे. सूर्य आणि चंद्र त्याच जागी असतात, फक्त आपल्या काही इंद्रियांच्या मर्यादेमुळे आणि त्या ढगांना त्यांनी कव्हर केल्यामुळे कुठेतरी ते आपल्याला दिसेनासे होतात. आणि म्हणून भगवंतांचंही उदाहरण इथे की भगवंत हे सूर्यचंद्राप्रमाणेच आहेत. आणि अशी ही जी माया आहे ही भगवंतांना कुठेही अम, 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 प्रभावित करू शकत नाही. भगवंत
भगवंतांच्या अधिपत्याखाली माया आहे, भगवंतांच्या नियंत्रणाखाली माया आहे. पण माया भगवंतांना काहीही करू शकत नाहीत. पण भगवंत ज्यांच्यासाठी प्रकट व्हायचं आहे, म्हणूनच जे भक्त आहेत त्यांच्यासाठी भगवंत प्रकट होत आहेत. आणि म्हणून आधीच्याही श्लोकामध्ये आपण जे जाणलेलं आहे की हा जो साक्षात्कार आहे हा फक्त भगवंत भक्तांना, आणि म्हणूनच त्याचप्रमाणे माया ही भगवंतांना आच्छादित करू शकत नाही, परंतु भगवंत आपल्या अंतरंगा शक्तीमुळे अल्पज्ञानी मनुष्यांसाठी कधीच प्रकट होत नाहीत. जसं मी त्या चित्रकाराचं उदाहरण दिलं की चित्रकार हा फक्त जाणकार चित्रकारांनाच त्याबद्दल ज्ञान देतो, पण ज्यांना त्याचं ज्ञान नाहीये त्यांना ते सांगूनही त्याचा काही उपयोग नसतो. त्याच प्रकारे ते असतं. एक सेकंद हा. हा दादा निघालात तरी झालं ना. ओके. सो अशा प्रकारे जो भगवंतांना, जे आपण म्हटलं समहात्मा सुदुर्लभ हा, की असे लाखो लोक भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतात आणि जे भगवंतांशी जोडण्याचा प्रयत्न करतात, पण त्यातला कुठेतरी एकच समात्मा हा सुदुर्लभ हा, की असा एकच दुर्लभ आहे जो भगवंतांना तत्वतः जाणू शकतो, आणि त्यासाठी ती कृष्ण भावना जोपासणं हे अत्यंत आवश्यक आहे. पुढे जाऊ. हम्म. काही डाऊट आहे याच्यामध्ये, काही प्रश्न आहेत या श्लोकावरती? नाही, कळलंय सगळं? मला तरी नाही, बाकीच्यांना विचारा. ठीक आहे. बाकी पुष्पलता माताजी, योजना माताजी, काही कळलंय कळलंय माताजी, कळलंय? कळलंय. ठीक आहे. आपण पुढे जाऊया. इच्छा हो हो. द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहन सर्गे यान्ति परंतप. येस माताजी, वाचणार? कोणी वाचतंय का? नाही तर मग मी वाचते. योजना माताजी, पुष्पलता माताजी. हा, वाचते मी. हा, वाचा माताजी. हे परंतप वाचा. भारता, इच्छा आणि द्वेष यापासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. तात्पर्य: शुद्ध ज्ञानमयी भगवंताच्या अधीन असणे ही जीवाची वास्तविक स्वरूप स्थिती आहे. या विशुद्ध ज्ञानापासून दूर होऊन जेव्हा तो मोहित होतो तेव्हा त्याच्यावर मायाशक्तीचे नियंत्रण येते आणि म्हणून तो भगवंतांना जाणू शकत नाही. अच्छा आणि द्वेषरूपी द्वंद्वामध्ये मायाशक्ती प्रकट होते. इच्छा आणि द्वेषामुळे मनुष्य भगवंताशी एकरूप होण्याची इच्छा करतो आणि त्यांचा द्वेष करतो. इच्छा आणि द्वेषाने दूषित किंवा मोहित न होणारे शुद्ध भक्त जाणतात की भगवान श्रीकृष्ण हे आपल्या अंतरंगा शक्तीने अवतीर्ण होतात. परंतु अविद्या आणि द्वंद्वाने मोहित झालेल्या मनुष्यांना वाटते की भगवंतांना प्राकृत शक्तीने निर्माण केले आहे, परंतु हे त्यांचे दुर्भाग्य आहे. असे मनुष्य मान अपमान, सुख दुःख, स्त्री पुरुष, शुभ अशुभ, हर्ष विषाद इत्यादी द्वंद्वात राहतात आणि त्यांना वाटते की ही माझी पत्नी आहे, हे माझं घर आहे, मी या घराचा मालक आहे, मी या स्त्रीचा पती आहे. ही सारी मोहित करणारी द्वंद्वे आहेत. जे द्वंद्वांनी मोहित होतात ते पूर्णपणे मूर्ख असतात आणि म्हणून ते भगवंतांना जाणू शकत नाही. हरे हरे कृष्ण, कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे द्वंद्व रूपी दाखवलेलं आहे की इथे इच्छा आणि द्वेष या दोन गोष्टींमधला फरक, आणि इच्छा काय करावी आणि कशा स्वरूपाची असावी. तर इथे आपल्याला जेव्हा आपण शुद्ध भक्तांविषयी जाणतो, ती शुद्ध भक्त आणि ती जी लेवल आहे त्या लेवलला गेल्यानंतर तिथे कुठलंच द्वंद्व उरत नाही. तिथे ना मान ना अपमान, ना सुख ना दुःख, किंवा स्त्री पुरुष, शुभ अशुभ यामधला फरक कुठेतरी सगळा गळून पडलेला असतो. आणि तिथे कुठेही ते द्वंद्व नसतं, मनामध्ये कुठल्याही प्रकारचं द्वंद्व नसतं, कारण तिथे फक्त शुद्ध भक्ती असते. आणि म्हणूनच तिथे फक्त भगवंतांशी जोडलं गेलेला असतो. आणि ती विशुद्ध भक्ती जी असते तिथे ह्या इच्छा आणि द्वेषाला अजिबात जागा नसते. परंतु जे या माया शक्तीने वेढले गेलेले आहेत ते निश्चितच भगवंतांना जाणू शकत नाही, कारण त्यांच्यावरती माया शक्तीचं नियंत्रण येतं. जसं आपण पावसाच्या थेंबाचं म्हटलं की हा पावसाचा थेंब हा आकाशातून पडेपर्यंत तो ट्रान्सपरंट पांढरा शुभ्र असतो, क्रिस्टल क्लिअर असतो, पण ज्या क्षणी तो मातीत मिसळतो त्याचा चिखल होतो. त्याचप्रमाणे हा जीवात्मा ज्या क्षणी या भौतिकतेमध्ये गुरफटतो आणि ज्या प्रकृतीमध्ये येतो, या तीन गुणांच्या प्रभावाखाली जेव्हा तो येतो तेव्हा निश्चितच तो द्वंद्वाने आणि मग या षड्रिपूंनी मोहित होतो. आणि निश्चित तिथे कुठेतरी इच्छा द्वेष
माझं तुझं मी माझा आपलं म्हणजे सगळं माझ्यासाठी माझं आहे हे मी निर्मिलेलं आहे. इथे कुठेही भगवंतांना जागा नसते आणि भगवंतांचं जे काही आहे ते फक्त ते एका प्राकृत म्हणजे कुठेतरी फक्त ते त्यांच्या अं, अं, काय इथे शब्द वापरलेला आहे की शुद्ध भक्त जाणत नाहीत परंतु ते त्यांचे दुर्भाग्य आहे आणि त्यांना फक्त वाटत असते की भगवंतांना प्राकृत शक्तीने निर्माण केलेले आहे. जसं ही प्रकृती आहे, जसं जीवांची निर्मिती केलेली आहे तशीच भगवंत सुद्धा निर्माण होऊन ते या प्रकृतीमध्ये येतात असं कुठेतरी त्यांच्या सगळ्या अल्पज्ञानी बुद्धीने ते जाणत असतात आणि म्हणून तिथे कुठेतरी इच्छा आणि द्वेषाने ते दूषित आणि मोहित झालेले असतात. मग ते भगवंतांना निश्चितच जाणू शकत नाहीत. परंतु अविद्या म्हणजे जे शुद्ध भक्त असतात ते मात्र या द्वंद्वाने मोहित होत नाहीत कारण तिथे कुठेतरी सगळं गळून पडलेलं असतं. तिथे ती आपण म्हटलं ना ज्या स्थिता धीर मुनी ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण दुसऱ्या अध्यायामध्ये उदाहरण घेतलं की स्थिर मन झालेला मग स्थिर म्हणजे इथे कुठेतरी बॅलन्स आहे. इथे कुठेतरी सुख दुःख मान अपमान आनंद मग शत्रू मित्र या सगळ्या गोष्टींमध्ये समतोल आहे. आणि म्हणून मग तिथे मी माझं नाहीये कारण जे काही आहे ते भगवंतांचं आहे. आणि कुठलीच मोहित करणारी द्वंद्व कारण जिथे द्वंद्व येतात तिथे मोह येतो आणि तिथे मग कुठेतरी मला सुख हवंय मला हे हवंय हे माझं आहे हे माझ्यासाठी हवंय हे मला मिळवायलाच पाहिजे या सगळ्या गोष्टींचा आविर्भाव तिथे येतो. आणि तिथे कुठेतरी फक्त मग मोहाने मग जिथे आपण बघतो की ज्या सत्व रज आणि तमोगुणांना आपण जेव्हा विस्तृत पद्धतीमध्ये जाणून तिथे आपल्याला रजो आणि तमोगुणांमध्ये हे गुण जास्त प्रकर्षाने जाणवतात की तिथे फक्त ते मोहित झालेले असतात द्वंद्वाने आणि पूर्ण त्या तामसिकतेने राजसिकतेने तिथे कुठेतरी फक्त आशा आकांक्षा अपेक्षा या गोष्टी असतात तिथे फळाची अपेक्षा सतत केली जाते. आणि अशा या रजो आणि गुणी व्यक्तींविषयी जेव्हा आपण जाणू ते मात्र भगवंतांना जाणू शकत नाही. जे आपण बघितलं तामसिक जे आपण याच अध्यायाच्या सुरुवातीला बघितलं की 4 प्रकारचे जे लोक आहेत जे नराधम आहेत मूर्ख आहेत जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत राक्षसी माया परुत ज्ञाना की ज्या मायेने पूर्णपणे जे वेढले गेलेले आहेत असे लोक भगवंतांना निश्चित जाणू शकत नाहीत. कारण ते द्वंद्वाने इच्छा करतायत आणि द्वेष भगवंतांचा मत्सर करणारे लोक आहेत. त्यांचं काहीही होऊ शकत नाही ते भगवंतांना जाणू शकत नाही. मग भगवंत सांगतायत येशाम वंतगतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रताः. हरे कृष्णा. योजना हरे माताजी वाचना. कृष्ण माताजी हो वाचते. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्मे केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढनिष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. तात्पर्य जे दिव्य स्तराप्रत उन्नत होण्यास पात्र आहेत त्यांचा या श्लोकामध्ये उल्लेख करण्यात आला आहे. पापी नास्तिक मूर्ख आणि कपटी व्यक्तींना इच्छा आणि द्वेषाच्या द्वंद्वातून पार होणे अत्यंत कठीण असते. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये धार्मिक विधिविधानांचे पालन केले आहे ज्यांनी पुण्यकर्मे केली आहेत आणि पापकर्मे नष्ट केली आहेत केवळ तेच भक्तियोग स्वीकारू शकतात आणि क्रमशः भगवंतांच्या विशुद्ध ज्ञानाप्रत उन्नत होऊ शकतात. त्यानंतर क्रमाक्रमाने ते समाधी अवस्थेत भगवंतांवर ध्यान करू शकतात. आध्यात्मिक स्तराप्रत उन्नत होण्याची हीच पद्धती आहे आणि अशी उन्नती कृष्ण भावना भावित शुद्ध भक्तांच्या सत्संगामध्ये शक्य होते. कारण महान भक्तांच्या संघामध्ये मनुष्य मोहापासून मुक्त होऊ शकतो. श्रीमद भागवतात 5.5.2 सांगण्यात आले आहे की जर खरोखरच मनुष्याला मुक्त व्हावयाचे असेल तर त्याने भक्ताची सेवा करणे अत्यावश्यक आहे. महत सेवाम द्वार माहुर विमुक्तेही. परंतु जो विषयी लोकांचा संग करत नाही परंतु जो विषयी लोकांचा संग करत आहे तो प्रकृतीच्या अंधकारमय प्रदेशाकडे अग्रेसर होत आहे. तमोद्वारम योषिताम संगी माताजी काय संगी संगी संगम. संगी संगम येस. बद्ध जीवांचा मोहापासून उद्धार करण्याकरिताच सर्व भगवत भक्त या पृथ्वी तलावर भ्रमण करीत असतात. निर्विशेष वाद्यांना माहीत नसते की भगवंतांच्या अधीन असणाऱ्या आपल्या स्वरूप स्थितीचे विस्मरण होणे म्हणजे परमेश्वराच्या नियमांचे उल्लंघन आहे. जोपर्यंत मनुष्य आपल्या स्वरूप स्थितीमध्ये स्थित होत नाही तोपर्यंत तो भगवंतांना जाणू शकत नाही किंवा दृढ निष्ठेने त्यांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त होऊ शकत नाही.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जोपर्यंत भक्त स्वतःला भक्त मानत नाही, जो भगवंतांचा सेवक आहे, नित्यो नित्यानाम, ज्याप्रमाणे सेवक की स्वरूप स्थिती काय आहे की भगवंतांचं सेवक असणं, मी नित्य भगवंतांचा सेवक आहे, हे जोपर्यंत जो स्वतःला आत्मसात करत नाही तोपर्यंत तो भक्तीमध्ये येऊ शकत नाही. कारण तो कुठेतरी स्वतःला भगवान रूपाशी निगडीत करतो, तो कुठेतरी स्वतःला देव सुद्धा बनू अशा प्रकारे जे आपल्याला जी अ, अ, ज्या अद्वैतवाद आपण जो म्हटलेला आहे की सॉरी अद्वैतवाद जो म्हटलेला आहे त्याप्रमाणे अशा पद्धतीने विचार केला जातो. आणि म्हणूनच जे या द्वंद्वातून पूर्णपणे पार पडू शकतात, की जे पापी आहेत, नास्तिक आहेत, मूर्ख कपटी लोक जे आहेत, जे तामसिक आहेत, जे रजोगुण असा खूप क्वचित दिसतो, पण हे सगळे तामसिक लोक जे आहेत त्यांना हे खूप कठीण आहे. आणि अशा प्रकारे मग ज्यांनी आपल्या जीवनामध्ये धार्मिक विधिविधानांचं पालन केलेलं आहे, ज्यांनी पुण्यकर्म केलेली आहेत, पापकर्म नष्ट केलेली आहेत, केवळ तेच भक्तियोग स्वीकारू शकतात आणि क्रमशः भगवंतांच्या विशुद्ध ज्ञानाप्रत उन्नत होऊ शकतात. कारण कितीही म्हटलं तरी भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला जेव्हा आणलं जातं तेव्हा निश्चितच त्या स्तराप्रत उन्नत करता येतं. मग अशा ठिकाणी आपण बऱ्याच ज्या पापी लोकांचं, मग मृगारींचं उदाहरण देता येईल, वाल्या कोळीचं उदाहरण देता येईल, की वाल्याचा वाल्मिकी झाला ज्यांनी रामायण रचलेलं आहे, की जो पशूंची आणि हत्या करायचा. मग तेव्हा नारद मुनींनी त्याला विचारलं की तुझ्या पापात वाटेकरी होतील का तुझे कुटुंबीय. तेव्हा जेव्हा ते नाही म्हणतात तेव्हा त्याला कुठेतरी जाणीव होते. आणि मग जेव्हा तो त्या मार्गावरती भगवंतांचं वर्णन जेव्हा तो भगवत भक्तीबद्दल जेव्हा तो जाणतो नारद मुनींकडून, तेव्हा जेव्हा तो त्या ध्यानासाठी बसतो आणि अनेक वर्ष तप करतात वाल्याकुळी, तेव्हा मग त्या वाल्यांचे वाल्मिकी, मग अगदी मुंग्यांची वारुळं त्यांच्या शरीरावरती झालेली आहेत. अशा अनेक वर्षांच्या तपानंतर मग ते निश्चितच भगवत भक्तीमध्ये जातात. तेच उदाहरण मृगारींचं आहे की पापातून, आणि म्हणूनच अशी मग या पापी त्यांच्या ज्या काही पापकर्म असतील, पतित त्यांचा भाव असेल, तो निश्चितच नष्ट होण्यासाठी मदत होते. जसं मृगारींना सुद्धा मृगारींचे मृगारी ऋषी झाले की अगदी इतका त्यांचा भाव बदलला की जे अर्धवट प्राण्यांना मारायचे, त्या नारद मुनींनी जेव्हा त्यांना सांगितलं की तू हे सगळं बंद कर, हे खूप भयंकर कृत्य करतोयस, मग तो म्हणतो मी फक्त माझी उपजीविका करण्यासाठी, माझ्या वडिलांनी हे करत आलेले तेच मी करतो आहे, कारण मला माझी उपजीविका, मला माझ्या कुटुंबाचं पालन पोषण करायचं आहे, तर मला हेच माझं माझं हे माझं एवढंच मी करू शकतो, मला त्याच्यासाठी उपजीविकेसाठी हे माझं साधन आहे उपजीविकेचं. मग तेव्हा नारद मुनी म्हणतात हेच मी साधन तुझं बदललं आणि तुला पर्याय दिला तर तू ते करशील का. तर मला जर मिळालं मला माझ्या कुटुंबाला पालन पोषण भरण पोषण करायला तर मी नक्कीच बदलेन. मग तेव्हा नारद मुनींनी त्यांना भगवत भक्तीविषयी सांगितलेलं आहे. आणि मग मृगारींनी तो मार्ग स्वीकारून नंतर मग अतिशय छोटीशी कुटी बांधलेली आहे गावाच्या बाहेर. आणि मग तिथे वाऱ्यासारखी बातमी पसरत जाते की अशा प्रकारचा की जे प्राण्यांना अर्धमेले मारणारा मनुष्य असा जेव्हा भगवत भक्तीमध्ये येतो, त्याचा भक्त बनलेला आहे आणि मग तो सत्संग करता आहेत, नाम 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 संकीर्तन भजन आणि या सगळ्या गोष्टींनी. आणि मग येणारे लोक फक्त आपल्या हाताने येत नाहीत. मग म्हणूनच नारद मुनींनी शब्द दिलेला असतो की तुला उपजीविकेचं साधन, ती काळजी मी घेईन आणि निश्चितच तुला तुझी उपजीविका मिळेल. आणि मग येणारे जे भक्त असतात ते निश्चितच रिकाम्या हाती येत नाहीत. कोणी धान्य घेऊन येते, कोणी फळं घेऊन येते, कोणी भाज्या भाजीपाला, अशा सगळ्यांनी त्याची उपजीविका निश्चितच होते. आणि कमी पडत नाही, उलट जास्तच ते जास्त प्रमाणातच त्यांना मिळत असतं. असा हा मृगारींचा मृगारी ऋषी ज्याचं परिवर्तन झालेलं आहे. आपल्या प्रभुपादांनी काय केलं हो, ज्या अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले हिप्पी लोक होते त्यांचं परिवर्तन केलेलं आहे. की जिथे मनुष्य उभाही राहू शकणार नाही अशा ठिकाणी प्रभुपाद वावरलेले आहेत. आणि त्यांनी अशा भल्या भल्या पापी लोकांचं परिवर्तन केलेलं आहे आणि त्यांना त्यांनी भगवत भक्तीमध्ये आणि हरे राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे, हा जो हरिकृष्णाचा महामंत्र आहे. रामकृष्ण एकच. परवाच एका भक्त विचारत होत्या की मला वाटतं मंजिरी माताजींनीच विचारलं, एक माताजी होत्या तेव्हा त्यांना तेच की कृष्ण आणि राम हे एकच आहे. तुम्ही जो काही मंत्र म्हणता आहात, जो काही तुम्ही मनापासून भगवंतांचं नाम घेणं, नाम संकीर्तन जे म्हटलेलं आहे, या नाम संकीर्तनाचं महत्व या कलियुगामध्ये खूप आहे. आणि म्हणूनच पण हा तुम्ही ऍड करा मंत्र. म्हणूनच जो म्हणजे आता हा जो उच्चार केला त्याच्यावर की गौर पौर्णिमेला जेव्हा हे याबद्दल सांगितलेलं गेलं की तेव्हा तुम्ही ह्या महाप्रभूंनी जो मंत्र आणलेला आहे तो निश्चितच तुम्ही ऍड करा. तुम्ही त्याची एक माळ जपा, तुम्हाला त्याचं निश्चितच जे काही
त्याची महती आहे ती तुम्हाला प्रत्यक्ष त्याची प्रचिती निश्चितच येऊ शकते. अशा प्रकारे हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर् अन्यथा अन्य कुठलाही मार्ग नाही. नाम संकीर्तनाचा मार्ग हा एकमेव असा यज्ञ आहे कलियुगाचा. आणि निश्चितच अशा प्रकारे त्या मृगारींचा मृगारी ऋषी होऊन की अक्षरशः जेव्हा नारद मुनी आणि पर्वत मुनी जेव्हा तिथून पुन्हा परत येत होते तेव्हा नारद मुनी म्हणाले त्या ऋषींना की चला आपण याची खबर याला कसं काय आहे हे मृगारी त्यांना आपण बघायला जाऊया. तेव्हा ते जेव्हा जात असतात तेव्हा त्यांच्या वाटेमध्ये काही मुंग्या असतात आणि जेव्हा मृगारी त्या मुंग्यांना बघतात तेव्हा ते तिथे चादर अंथरतात की जेणेकरून त्यांच्यावर पाय पडून त्या मुंग्याही मरू नये. इतकं त्यांचं इतकं इतकं परिवर्तन झालेलं आहे की जे प्राण्यांना अर्धमेले मारायचे ते मुंग्यांची सुद्धा काळजी घेत होते. इतकं त्यांच्यामध्ये परिवर्तन झालंय. तर हा भक्तीचा भाव आहे आणि ही कृष्ण भावना आहे आणि शुद्ध भक्तांच्या संघामध्येच हे शक्य होऊ शकतं. लव मात्र साधू संघ की अगदी क्षणासाठी सुद्धा जर साधू संघ मिळाला तर निश्चितच भल्या भल्यांचं परिवर्तन झालेलं आहे. आणि अशा प्रकारे या भागवतामध्येही त्याचा आपल्याला संदर्भ दिलेला आहे की जे विषयी लोकांचा संग करतात मग जे इंद्रियांचा भोग करणारे इंद्रिय विषयाशी जे संबंधित लोक आहेत ते मात्र कुठेतरी अंधकारमय प्रदेशाकडे ते अग्रेसर होत असतात. ते द्वंद्वातून निश्चितच बाहेर पडू शकत नाही त्या मोहातून. कारण तिथे कुठेतरी फक्त मोह असतो. मला हे हवंय, मला ते हवंय, माझ्यासाठी मला ते करायचंय, माझ्या जवळच्यांसाठी हे करायचंय. जे आधीच्याही श्लोकामध्ये आपण जो की इथे कुठेतरी तो शुद्ध भाव व्हायला खूप जन्म लागतील हो. आपण याच्यावरती कुठेतरी निश्चित कुठेतरी फक्त एक पाऊल टाकलेलं आहे. मला वाटतं सुदैवाने आपल्याला हा सत्संग आणि हा जो साधू संघ मिळतो आहे त्याने निश्चितच आपल्याला आपल्या स्वरूप स्थितीची जाणीव होतीये की दासानुदास की सेवकाचा सेवकाच्या सेवकाचा सेवक असणं हेच महाप्रभूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच ती ती जी स्वरूप स्थिती आहे हे जाणणं निश्चितच आवश्यक आहे. ती स्वरूप स्थिती जोपर्यंत जाणत नाही तोपर्यंत निश्चितच भगवंतांच्या चरणी पूर्णपणे लीन होणं खूप कठीण आहे. तो भगवंतांना निश्चितच जाणू शकत नाही. माताजी, माझा एक प्रश्न आहे याच्यावर, बोला बोला विचारू का? अजी. म्हणजे हा जो महामंत्र आहे ना, हरे कृष्ण हो कृष्ण कृष्ण हरे, म्हणजे आपल्याला सवयच अशी आहे की हरे राम आपण आरत्या म्हणतो त्याच्यामध्ये ती सवय बरोबर आहे आपल्याला. बरोबर बरोबर. हा तर म्हणजे मग हा मंत्र असा का केलेला आहे, असा का ती आलाय? कसं आहे ना हा म्हणूनच ते सांगायचं की महाप्रभूंनी म्हणजे ज्या चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षापूर्वी जेव्हा पृथ्वी तलावरती आलेले आहेत तेव्हा हा हरे कृष्णाचा महामंत्र म्हणूनच जे कृष्णाचा अवतार बनून आलेले आहेत माताजी, जे राधा कृष्णाचं की ज्यांनी राधेचं माधुर्य राधेचा जे तत्व जाणण्यासाठी त्यांनी कृष्णाचा अवतार घेतलेला आहे त्यांनी हा श्रीकृष्णाचा मंत्र कसं आहे ना की हरे राम म्हणतो तेव्हा सुद्धा काही चूक कशातच नाही. तोही मंत्र आपण त्या आपल्या पूर्ण पुष्पांजलीमध्ये आणि आपण आपल्या त्या प्रार्थनेमध्ये म्हणत असतो. राम आणि कृष्ण हे एकच आहे. कृष्ण हा सगळ्यांना आकर्षित करणारे तर राम आनंदी आहे, राम आनंद देणारे. त्यामुळे राम आणि कृष्ण वेगळे नाहीये. पण हा जो मंत्र आहे या मंत्राचं जे महती आहे ही प्रत्यक्ष भगवंतांनी जे भगवंतांचा अंश असलेले चैतन्य महाप्रभू त्यांनी हा मंत्र पृथ्वी तरावर लागलेला आहे. कसं आहे की आपण आता म्हणतो श्रीराम जय राम जय जय राम ऐकतो आपण की मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः कितीतरी असे बीजाक्षरी जे मंत्र आहेत तसा हा 16 बीजाक्षरी मंत्र आहे. आणि इथे कुठेतरी ज्या श्रीकृष्णांनी भगवद्गीता पृथ्वी तलावरती हे जे ज्ञान दिलेलं आहे द्वापार युगामध्ये या सगळ्याची महती जाणून मग याचे अजून संदर्भ असतील तर नक्कीच सांगेन. पण चैतन्य महाप्रभूंनी हा जो प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार असलेले जे महाप्रभू या पृथ्वी तलावरती 500 वर्षांपूर्वी आले त्यांनी हा मंत्र दिल्यामुळे ती महती या मंत्राची थोर आहे ना त्याची. अच्छा. हा, कारण मंत्र जरा मोठा आहे ना आणि तो उलट पण म्हणावा म्हणजे सवयीनुसार आमच्या उलट होतो ना. सवयीनुसार नक्कीच. पण हा हा. 16 बीजाक्षरी मंत्र आहे आणि त्या हरे कृष्ण आपण जेव्हा म्हणतो त्या प्रत्येक शब्दावरती प्रभुपादांनी तेच दिलेले. हरे म्हणजे राधा, हरे म्हणजे कृष्णाची आंतरिक शक्ती आणि या आंतरिक शक्तीला आपण आळवतोय की हे राधे तू आम्हाला कृष्णाच्या भक्तीत ठेव. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे जी आहे ही भगवंतांची आंतरिक शक्ती आहे. आणि म्हणून इथे कृष्णाची आंतरिक शक्ती राधा की ज्या चैतन्य महाप्रभू जे प्रत्यक्ष राधा आणि कृष्णाचं
ज्यांच्यामध्ये पूर्णपणे आपण बघतो की ज्या राधेचा भाव जाणून घेण्यासाठी ज्या पृथ्वी तलावरती जे आले ते प्रत्यक्ष कृष्ण आहेत. आणि ते आपल्याला सांगतायत की या राधेला अडवून, आणि म्हणूनच कृष्णाकडे जायचंय ते कशा थ्रू, तर राधेच्या थ्रू जायचंय. आणि म्हणून त्या राधेला अडवलं जाते. कृष्णाची आंतरिक शक्ती, जी आनंदमय अशी शक्ती आहे भगवंतांची, त्याला आपण अडवतो. अशी त्या मंत्राची महती आहे. म्हणून तो 16 बीजाक्षरी तसा मंत्र आहे माताजी. अशा या त्या मंत्राचं महात्म्य आहे ते. तुम्ही इतर कुठले मंत्र म्हणणं चुकीचं नाही, पण हा मंत्र याचं महात्म्य जे आहे हे महात्म्य आहे. आणि म्हणून तुम्ही इतर सगळे जे काही म्हणत असाल, जप करत असाल, प्रत्येक जण वेगवेगळे जप करतात, त्याच्यामध्ये तुम्ही ही एक माळ ऍड करा. आणि तुम्ही जो तो आपापली प्रचिती घेऊ शकतो की या मंत्रानंतर आपल्यामध्ये आपल्याला काय जाणवतंय, हे जो तो आपापल्या काय म्हणतात ना, अनुभव जो तो स्वानुभवाने येऊ शकतो. पण महात्म्य हे आहे. मी पाठवीन तुम्हाला ग्रुपवर या मंत्राचं महात्म्य पण पाठवीन. याचे संदर्भ आहेत. आपल्याला भागवतामध्येच याचे संदर्भ आहेत. मला वाटतं आता प्राणचैतन्य प्रभूजींनी अजून तो यायचा आहे मला वाटतं तो हे. पण चैतन्य चरितामृतामध्ये तर आहेच, पण भागवतामध्येही याविषयी आहे. जो मी श्लोक म्हटलं ते की या जे आपल्याला जेव्हा आपण 18 दिवसांचा वर्ग केला असेल, तेव्हा तुम्हाला या हरे कृष्णाच्या मंत्राविषयी, मग याला कुठलंही काही बांधिलकी नाहीये, कशा प्रकारे तुम्ही म्हणू शकता. आणि त्याविषयी मग सगळ्या ज्या प्रत्येक ब्रह्मसंहितेमध्ये आहे, चैतन्य चरितामृतामध्ये आहे, भागवतामध्ये आहे, या मंत्राचं महात्म्य दिलेलं आहे. त्याचा संदर्भ आहे. अच्छा. ठीक आहे. हम्म. माताजी, चालेल परवा चालेल. मी एक नवीन वाचलं. नवीन म्हणजे आपलं वाचन काहीतरी सुरू असतं, त्याच्यात एक ह्या राधा आणि ह्याच्याबद्दलचं एक वाचलं मी. तर ते एक थोडक्यात सांगते पटकन, की त्याच्यात त्यांनी असं म्हणलंय की आपण कृष्ण भावनेमध्ये आलो की आपला प्रवास उन्नत होण्याकडे सुरू असतो. म्हणजे आपला हा एक प्रवास आहे. आपण हळूहळू हळूहळू आपल्यात बदल करत जात असतो. म्हणजे बरोबर. नदी जशी वाहत असते तसे आपण त्या प्रवाहाप्रमाणे आपण उन्नत होण्याकडे वाहत असतो. तर वाहणे म्हणजे धारा, आणि त्याच्या उलट म्हणजे राधा. आपण जेव्हा त्या प्रवाहातून उलटीकडे म्हणजे आपल्या अंतरंगाकडे अंतर्मुख होऊन जेव्हा आपण प्रवासाला सुरुवात करतो, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने आपल्या ह्याच्यात उन्नत व्हायला प्रगती आपली सुरू होते. तर धारेप्रमाणे आपण वाहत असतो, पण जेव्हा आपण धाराचं उलट म्हणजे राधा, ते जेव्हा आपण उलट्या तऱ्हेने प्रवास सुरू करतो, म्हणजे आपल्या अंतरंगाकडे, बाह्य आत्मिक दृष्टीतून प्रवास. बरोबर. अंतरंगाकडे आपण प्रवास हा. अंतर्मुख होतो. येस. अंतर्मुख होऊन जो प्रवास सुरू करतो तो त्या राधेकडे नेणार आहे. बरोबर बरोबर, अगदी बरोबर. मग आपण याला हेच म्हणतो ना की जे काही आत्मसाक्षात्कार जो म्हणतो, तीच आंतरिक भावना. आत्मसाक्षात्कार किंवा अंतर्मुख होऊन जेव्हा आपण चिंतन अंतर्मुख. करतो, अगदी विचार बरोबर. अगदी करतो. बरोबर. म्हणजे फक्त शारीरिक भावनांशी न निगडीत राहता आत्मिक पातळीवर आणि हा, अंतरंग, की त्या पातळीवर आपण जेव्हा, खूप छान खूप छान, म्हणजे हे एक वेगळ्या याच्याने आपल्याला हे छान तुम्ही असं समजावलं. कोणतं एखाद्या ह्याच्यातच सांगितलं होतं असं कोणीतरी, पण मला बऱ्याचदा ते अनेक पटकन संदर्भ लक्षात असतात. राहिलं. नक्कीच. लक्षात राहण्यासारखं आहे काही म्हणून वेळेला मी ते सांगितलं आता. अगदी बरोबर. काही वेळेला ही काही आपण म्हणतो ना, खूप समर्पक असतात अशी उदाहरणं, आणि ती हं. पटकन आपल्या मनात कारण आपण राहतात. अंतर्मुख झाल्याशिवाय, शांतपणे पण चिंतन नक्कीच. केल्याशिवाय आपण अगदी बरोबर. प्रगती नाही करू शकणार. बरोबर. म्हणून मग तो तेच. उलटा प्रवास, म्हणून तो राधा असं होतो. राधा. बरोबर तेव्हा बरोबर. म्हणून आपण आता म्हटलं ना राधेकडे की जाऊ शकतो. श्रीमती राधाराणींचं जेव्हा, की राधाराणींचं महत्व हे तेच आहे. म्हणूनच कृष्णाची आंतरिक शक्ती, कृष्ण आणि राधा वेगळे नाहीत. आणि हम्म. म्हणूनच या राधेला आपण अडवतो की कृष्णाच्या भक्तीत आम्हाला तू ठेव. म्हणून ह्या हरिकृष्णाचा हा महामंत्र आहे. तेव्हा त्या राधेकडे आपण जातो असं. बरोबर. अगदी बरोबर. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. जरा हो. मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू मी? वाचा माताजी. हरे कृष्ण. म्हणजे म्यूट काढलेलं आहे म्हणून विचारलं. हो हो, वाचा वाचा, नक्कीच. हरे कृष्ण. जरा मरणातून मुक्त होण्याकरिता प्रयत्न करणारे जे बुद्धिमान मनुष्य आहेत, ते माझ्या भक्तीद्वारे माझा आश्रय घेतात. वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान आहे. तात्पर्य: जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी या भौतिक शरीराला पीडा देतात, परंतु आध्यात्मिक देहाला जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी नसते. म्हणून जो आध्यात्मिक देहाची प्राप्ती करतो तो भगवंतांचा एक पार्षद बनतो आणि शाश्वत भक्तियोगामध्ये परायण झाल्यामुळे तो खऱ्या अर्थाने मुक्त असतो.
अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, असे सांगितले जाते की मनुष्याने आपण ब्रह्म आत्मा असल्याचे जाणले पाहिजे. या श्लोकात सांगितल्याप्रमाणे जीवनविषयक ही ब्रह्म संकल्पना भक्तीमध्येही आहे. शुद्ध भक्त हे दिव्य ब्रह्मस्तरावर स्थित असतात आणि दिव्य क्रियांचे त्यांना पूर्ण ज्ञान असते. दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त असलेले 4 प्रकारचे अशुद्ध भक्त आपापली उद्दिष्टे प्राप्त करतात आणि भगवंतांच्या कृपेने जेव्हा ते पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतात, तेव्हा त्यांना भगवंतांच्या दिव्य सत्संगापासून आनंद प्राप्त होतो. कोण आहेत परंतु सांगा बरं? 4 प्रकारचे अशुद्ध भक्त. आरती, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. अगदी बरोबर, अगदी बरोबर. की जे जसे पुढे जातात तसे ते भगवंतांच्या कृपेने पूर्णपणे कृष्ण भावना हं. भावित होतात आणि मग त्यांना या सत्संगांपासून आनंद प्राप्त होतो. खूप छान माताजी. येस, हरे दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त असलेले 4 प्रकारचे अशुद्ध भक्त आपापली उद्दिष्टे प्राप्त करतात आणि भगवंतांच्या कृपेने जेव्हा ते पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतात, तेव्हा त्यांना भगवंतांच्या दिव्य सत्संगापासून आनंद प्राप्त होतो. परंतु जे देवतांचे उपासक आहेत, त्यांना भगवंतांच्या परमधामाची कधीच प्राप्ती होत नाही. ब्रह्मानुभूती झालेल्या अल्पज्ञ व्यक्तींनाही श्रीकृष्णांच्या परम गोलोक वृंदावन धामाची प्राप्ती होत नाही. जे कृष्ण भावना भावित कर्म करीत आहेत, माम आश्रित्य, त्यांनाच केवळ ब्रह्म म्हणता येते, कारण तेच वास्तविकपणे कृष्ण लोकाची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा व्यक्तींना श्रीकृष्णांबाबत मुळीच संशय नसतो आणि म्हणून ते वास्तविकपणे ब्रह्म आहेत. केवळ भौतिक बंधनातून मुक्त होण्याकरिता जे भगवंतांच्या अर्चा विग्रहाची आराधना करण्यात परायण झाले आहेत किंवा भगवंतांवरती ध्यान करण्यात मग्न झाले आहेत, त्यांना सुद्धा भगवंतांनी पुढील अध्यायामध्ये सांगितलेल्या ब्रह्म, अधिभूत इत्यादींचे तात्पर्य कळते. हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. इथे भगवंतांनी खूप छान आपल्याला सांगितलेलं आहे, अहम ब्रह्मास्मी आणि 2 जे मामा आश्रित्य, की ज्याप्रमाणे इथे आपण जे बघतो की जरा मरण मृत्यू, की जन्म मृत्यू जरा आणि व्याधी, की जन्म मृत्यू म्हातारपण जे आहेत आणि व्याधी म्हणजे हे जे आजारपण आणि जी सगळ्या रोग पीडा या सगळ्या शरीराला, भौतिक शरीराला पीडा देतात. पण जे भौतिकतेमध्ये की फक्त जे शारीरिक संकल्पनेशी निगडित आहेत त्यांना त्या पीडा निश्चित आहेत, परंतु जे आध्यात्मिकतेमध्ये आहेत त्यांना याबद्दल निश्चितच तमा नाही. त्यांना त्याची निश्चितच कुठल्याही प्रकारची त्यांना त्याबद्दलची तमा नसते, कारण ते आध्यात्मिक देहाची प्राप्ती करतात आणि ते भगवंतांचे पार्षद बनलेले असतात. जसे आपले श्रील प्रभुपाद आहेत की जे शुद्ध भक्त, की ज्या जलदूतावरती ते येत होते, की त्यांनी तमा बाळगली नाही, की ज्या 15 दिवस त्या बोटीवरती होते त्यांना तिथे 2 हार्ट अटॅक येऊन गेले. 3रा हार्ट अटॅक आला असता तर प्रभुपाद म्हणालेले फक्त कृष्ण भावना मनामध्ये होती आणि दुसरं काही त्यांच्याजवळ नव्हतं. फक्त खिशामध्ये 40 रुपये होते अवघी, परंतु ती भावना मनामध्ये होती आणि कृष्ण भावना इतकी दृढ होती की निश्चितच त्या शुद्ध भक्ताला सगळ्यातून तारून नेलेले भगवंतांनी. आणि म्हणूनच त्याला कुठल्याही प्रकारच्या व्याधींना, की ज्या प्रभुपादांनी 17व्या वर्षी तो प्रवास केला आणि ते प्रत्येकाच्या मनामध्ये ती भावना, कृष्ण भावना जोपासण्यासाठी, की आपल्या गुरूंची आज्ञा शिरसावन्न मानून की त्या मार्गावरती ते गेलेले आहेत. आणि अशा प्रकारे असे जे शुद्ध भक्त आहेत ते पूर्णपणे परायण झालेले असतात आणि त्या खऱ्या अर्थाने मुक्त, की जे भगवत धामाला परत जातात. आणि म्हणूनच मनुष्याने आपण ब्रह्म, की जे कसं आहे ना, की ज्ञानी, कर्मी आणि योगी याच्यामध्ये आपण बघतो की कर्मी लोक असतात त्यांना कुठेतरी फक्त भगवंतांशी एकरूप व्हायचं असतं. ज्ञानी लोक जे स्वतःला ब्रह्म त्या याच्यामध्ये विलीन व्हायला बघत असतात आणि जे योगी असतात ते मात्र भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत असतात. त्यांना गोलोक वृंदावनामध्येच भगवत धामाला परत जायचं असतं, की पुन्हा उठून या भौतिकतेमध्ये निश्चित परत यायचं नसतं. आणि म्हणून जे दिव्य भगवत सेवेमध्ये युक्त झालेले, जसं आपण आता बघितलं, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू या 4 प्रकारचे लोक, जरी त्यांचं उद्दिष्ट कुठेतरी अशुद्ध म्हणजे कुठेतरी काहीतरी मिळवण्याकडे होतं, तरीही जेव्हा ते त्या मार्गाला गेले, कृष्ण भावना
भावित बनण्यासाठी गेले आणि पूर्ण कृष्ण भावना भावित बनले, तेव्हा त्यांना भगवंतांपेक्षा दुसरं काहीही नको होतं. तो भगवत संगच त्यांना फक्त आनंद देत होता. आणि म्हणूनच जे वास्तविकपणे कृष्ण लोकाची प्राप्ती करण्याचा ते प्रयत्न करतात, अशा व्यक्तींना श्रीकृष्णांबद्दल, की जे भगवत भक्त असतात तिथे कन्व्हिन्सिंग कुठेच लागत नाही. जसं आपण अर्जुनाला बघतोय, की अर्जुनाला स्वतःला कुठलंच कन्व्हिन्सिंग नकोय, कारण तो शुद्ध भक्त आहे, तो भगवंतांचा लाडका शिष्य आहे. आणि म्हणूनच त्याला स्वतःला माहितीये की भगवान रूपाशी तो निगडीत आहे. म्हणून जेव्हा 11व्या अध्यायात विश्वरूप दाखवलेलं असतं, तेव्हा ते विश्वरूप त्याला नाही, त्याला तो त्याशी कनेक्टच होऊ शकत नाही. त्याला ते खूप बिभत्स वाटतं, खूप भयंकर वाटतं. आणि म्हणून तो भगवंतांना प्रार्थना करून त्यांच्या द्विभुज रूपीधारी, की ज्या श्यामसुंदर रूप आहे त्याच्याशी तो जोडला गेलेला आहे. आणि म्हणूनच इथे आपण बघतो आहे की जे अर्च विग्रहाची आराधना करण्यात परायण झालेले आहेत किंवा भगवंतांवर ध्यान करण्यात मग्न झालेले आहेत, त्यांना सुद्धा भगवंतांनी जसं पुढच्या अध्यायामध्ये दिले, ब्रह्म आधिभूत इत्यादींचं तात्पर्य, की ब्रह्म, ब्रह्म म्हणजे कोण, की ब्रह्म हे परब्रह्माचा अंश, त्या परमात्म्याचा अंश आत्मा. आणि म्हणूनच ब्रह्मस्वरूप किंवा ब्रह्माला आपण जसं म्हटलं की ब्रह्म हे भगवंतांपासूनच चैतन्य आहे. आणि म्हणूनच ज्या आध्यात्मिक, जेव्हा आपण म्हणतो मूळ, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ, जेव्हा म्हटलेले अधिभूत हा जो जीव आहे तो निश्चितच मूळ आध्यात्मिक आहे. हा जीव मुळात आध्यात्मिक आहे, हे आपण निश्चित जाणलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे भगवंतांनी ते ज्ञान आपल्याला दिलेलं आहे, कारण आपण मूळ आध्यात्मिक आहोत. ज्या 13व्या अध्यायामध्ये आपण जेव्हा ब्रह्म परमात्मा म्हणजे या प्रत्येक प्रश्न, 8 प्रश्न जेव्हा विचारलेले आहेत अर्जुनाने, तेव्हा त्याचा अगदी सविस्तर अर्थ आपण निश्चित जाणून घेणार आहोत. पण इथे तेव्हा त्याचा संक्षिप्त असा इथे उल्लेख आहे. माताजी, आहे. आर्च विग्रह एक विचारायचंय. हा बोला आर्च माता. विग्रह म्हणजे प्रत्यक्ष अर्च विग्रह सगुण म्हणजे मूर्ती, मूर्ती माताजी. अर्च विग्रह, अर्च विग्रह म्हणजे सगुण की मूर्ती, आपण, सगुण हा येस, मूर्ती. सगुण मूर्ती. कोणाच्या अगदी बरोबर, काय अगदी बरोबर. ज्याची आपण पूजा अर्चा करतो आणि ज्याची पूजा आपण, अर्चा करतो, त्याला नटवतो, सजवतो, सगळं काही त्याच्यासाठी येस, करतो. त्याच्यासाठी सगुण करतो. मूर्ती. आणि आपण प्राण प्रतिष्ठा करतो माताजी, की हा. जेव्हा त्या अर्च विग्रहाची आपण प्राण प्रतिष्ठा करतो. अनेक मंत्रांच्या आणि श्लोकांच्या उच्चारांनी आपण त्याची प्राण प्रतिष्ठा करत असतो. आणि अशा हा, मग प्रकारे अर्च विग्रह असतो, की त्या विग्रहाला आपण जी प्राणप्रतिष्ठा पूजा केलेली करतो, मूर्ती. घरामध्ये जी देवांची म्हणजे आपण ज्या हं, ग्रहांची पूजा करतो त्यांची आपण प्राणप्रतिष्ठा केलेली असते. आणि हं. त्याप्रमाणे आपण ते त्यांच्यामध्ये आपण कुठेतरी आळवलेलं असतं, की त्या ज्या आपण सगळ्याच गोष्टींना, सगळ्याच मूर्तींना नमस्कार करणं, हे इस्कॉन सांगतं ना, की ही जी अर्च विग्रह 12व्या अध्यायामध्ये जेव्हा तुम्ही याल, की तिथे खूप छान उदाहरण दिलेलं आहे पोस्टाच्या पेटीचं, की मग पोस्टाची पेटी, एक खेळण्यातल्या पोस्टाच्या पेटीत जर तुम्ही पत्र टाकलं तर तुमचं पत्र जाईल का डेस्टिनेशनला? नाही जायचं. नाही जाणार. पण हेच शिक्कामोर्तब असलेलं, जेव्हा गव्हर्नमेंटचा शिक्कामोर्तब असलेली एक लाल पेटी, जेव्हा त्याच्यात आपण पत्र टाकतो, तेव्हा ते पत्र जाईल की नाही? ते जाईल हम्म. डेस्टिनेशनला. त्याचप्रमाणे आहे की ही जो अर्च विग्रह आहे, ही मंत्रोच्चारांनी केलेली प्राणप्रतिष्ठा असते, की जिथे आपण आळवतो आणि भगवंतांना आपण तिथे प्रत्यक्ष प्राण भगवंतांचे आलेले आहेत आणि तिथे भगवंत प्रत्यक्ष आहेत त्या मूर्तीमध्ये, अशी ती प्राण प्रतिष्ठा केलेली असते. जसं आपण आता गणपतीमध्ये, गणेश उत्सवामध्ये मोठ्या मोठ्या मूर्ती करतात, पण प्राण प्रतिष्ठा केलेली ती एकच मूर्ती असते अशी, की छोटी ज्या मूर्ती असेल. मंत्रोच्चारांनी पूजा केलेली असते, की सप्त नद्यांचं जे पाणी, त्याच्यानंतर पंचामृत आणि या सगळ्याचा अभिषेक, आपण जे आता या ज्या काही पूजा अर्चा बघतो त्याप्रमाणे ती मंत्रोच्चारासह केलेली पूजा. आणि त्याप्रमाणे आपण भगवंतांना ते आळवलेलं असतं आणि तिथे भगवंतांचं अस्तित्व असतं, सान्निध्य असतं भगवंतांचं. असे हे अर्च विग्रह असतात ना. म्हणजे ते आर्च विग्रह आता येस, लक्षात. येस. थँक्यू. ओके, हरे कृष्ण. आता आपण शेवटच्या 2 श्लोकांमध्ये त्याचाच संदर्भ आपल्याला 8व्या अध्यायामध्ये सुद्धा मिळणार आहे, जिथे भगवंतांना अर्जुनाने काही प्रश्न विचारले आहेत. साधिभूताधिदैवं माम साधि यज्ञं च ये विदुः प्रयाण काले अपि च माम ते विदुर्युक्त चेतसः. हरे कृष्ण. मनीषा माताजी, वाचायचंय तुम्हाला? हो, वाचते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूर्णपणे मतपरायण झालेले, जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. तात्पर्य:
कृष्णा भावना भावित कर्म करणारे भगवंतांना पूर्णपणे जाणण्याच्या मार्गापासून कधीच विचलित होत नाहीत. कृष्ण भावनेच्या दिव्य सानिध्यात मनुष्य, भगवंत हे भौतिक सृष्टीचे संचालक तसेच देवतांचे नियंत्रक कसे आहेत हे जाणू शकतो. क्रमाक्रमाने अशा दिव्य सहवासामुळे मनुष्याची भगवंताच्या ठायी दृढ निष्ठा निर्माण होते आणि मृत्यूसमयी असा कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णांना कधीही विसरत नाही. म्हणून साहजिकच तो भगवत धाम गोलोक वृंदावनात प्रविष्ट होतो. मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित कसा होऊ शकतो याचे या 7व्या अध्यायात विशेष रूपाने प्रतिपादन करण्यात आले आहे. कृष्ण भावनेचा प्रारंभ कृष्ण भावना भावित भक्तांच्या सत्संगामुळे होतो. असा सत्संग आध्यात्मिक असतो आणि त्या योगे मनुष्याचा भगवंताशी प्रत्यक्ष संबंध येतो आणि त्यांच्या कृपेने श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान असल्याचे तो जाणू शकतो. त्याचवेळी खऱ्या अर्थाने आपल्या स्वरूपस्थितीची त्याला ज्ञान होते. तसेच जीवाला श्रीकृष्णाचे विस्मरण होऊन तो कसा प्राकृत क्रियामध्ये गुंतला जातो हे समजते. सत्संगातील कृष्ण भावनेच्या क्रमिक विकासामुळे जीव जाणू शकतो की श्रीकृष्णाच्या विस्मरणामुळेच आपण प्राकृतिक नियमांनी बद्ध झालो आहे. कृष्ण भावनेची पुनःप्राप्ती करण्यासाठी मनुष्य जीवन म्हणजे एक सुसंधीच आहे आणि भगवंताची अहेतुकी कृपा प्राप्त करण्याकरता या संधीचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे हे सुद्धा तो जाणू शकतो. या अध्यायात अनेक विषयांचे निरूपण करण्यात आले आहे. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व्यक्तींचे तसेच ब्रह्मज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, जन्म, मृत्यू आणि जरा यातून मुक्तता आणि भगवंताची आराधना. तरी वास्तविकपणे ज्याने कृष्ण भावनेत उन्नती केली आहे तो इतर विविध पद्धतीची पर्वा करीत नाही. तो कृष्ण भावनेच्या क्रियांमध्ये रममाण होतो आणि त्या योगे भगवान श्रीकृष्णाचा नित्य दास या आपल्या वास्तविक स्वरूप स्थितीची प्राप्ती करतो. अशा शुद्ध भक्तियुक्त अवस्थेमध्ये तो श्रीकृष्णाचे गुणगान आणि कीर्तन करण्यामध्ये आनंद प्राप्त करतो. त्याला दृढ विश्वास असतो की असे केल्याने आपली सर्व उद्दिष्टे सिद्ध होतील. अशा दृढ विश्वासालाच दृढ व्रत असे म्हटले जाते आणि भक्तियोग किंवा दिव्य प्रेमही सेवेचा हाच आरंभ आहे. हाच सर्व शास्त्रांचा निर्णय आहे. भगवद्गीतेचा हा 7वा अध्याय म्हणजे त्या निश्चयात्मक किंवा दृढ विश्वासाचे सार आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या भगवज्ञान या 7व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण हरे हरे कृष्ण. कृष्णा माताजी. हरे कृष्ण. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात ते भगवंतांना मृत्यू समयी सुद्धा जाणू शकतात. मग भगवंत निश्चितच त्या भक्ताची ही काळजी घेतात की जो कुठल्याही स्थितीमध्ये असू दे तो मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण निश्चितच करू शकेल ही याची काळजी भगवंत घेतात. कारण त्यांनी भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं असतं. जो देवतांचे जे नियंत्रक आहेत, भौतिक सृष्टीचे संचालक आहेत, असे अधियज्ञ, अधिभूत, अधिज्ञात, अधिष्ठाता या सगळ्या यज्ञांचा अधिष्ठाता, ही सगळे यज्ञ आपण जे म्हणतो आहोत 3ऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की सगळे यज्ञ मग ते विष्णूंना अर्पण केले जातात. असे यज्ञांचे अधिष्ठाता असे भगवंत आहेत आणि जे भगवंतांना अशा प्रकारे जाणतात ते निश्चितच भगवत धामाला पुन्हा जातात आणि ते मृत्यू समयी सुद्धा भगवंतांचं नामस्मरण करू शकतात. आणि म्हणूनच इथे म्हटलेलं आहे की मृत्यू समयी प्लीज काळजी घ्या, जरा आवाजाची काळजी घ्या प्लीज. हरे कृष्ण. रेडिंग वगैरे वाचते. काळजी घ्या थोडी. तर अशा प्रकारे मनुष्य मृत्यू समय ज्या 8व्या अध्यायाला आपण जेव्हा जाणणार आहोत, अक्षर ब्रह्मयोग जेव्हा आपण जाणणार आहोत, त्या अक्षर ब्रह्मयोगामध्ये आपल्याला याच 7व्या अध्यायाला जिथे आपण एंड केलेलं आहे की ज्या प्रकारे आपण या 7व्या अध्यायामध्ये भगवत भक्तीविषयी जे ज्ञान घेतलेलं आहे की जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण येऊ शकतात आणि जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीही शरण येऊ शकत नाहीत, ज्या भगवत भक्तीचा महिमा आपण जाणलेला आहे. मग जरी ते कुठल्याही उद्दिष्टाने भगवत भक्तीमध्ये येत असले तरी ते 4 प्रकारचे जे सुकृत जे लोक आहेत ते निश्चितच भगवंतांच्या पूर्णपणे जेव्हा भगवत प्राप्ती करतात तेव्हा त्यांना दुसरी कुठलीही अपेक्षा राहत नाही आणि पूर्णपणे ते मतपरायण झालेली असतात. आणि अशा प्रकारे मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित कसा होऊ शकतो हे आपल्याला
7व्या अध्यायामध्ये सांगण्यात आलेलं आहे की कृष्ण भावना जोपासणं ही भगवत भक्ती म्हणजे काय. आपण 6व्या अध्यायापर्यंत कर्मयोग जाणला, ज्या कर्मातून आपण भक्ती जाणलेली आहे. मग जो अष्टांग योग आपण तिथे बघितला की जो या युगामध्ये तर नक्कीच शक्य नाहीये, पण अर्जुनाला भगवंतांनी सांगितलेलं हे अशक्य नाहीये. आणि अशा प्रकारे हा अशक्य नसलेला, कठीण असा नाहीये, पण निश्चितच थोडासा मार्ग कठीण असू शकतो, पण त्या मनाला सावरणं, नियंत्रण करणं हे निश्चितच शक्य आहे. आणि म्हणूनच ते कसं शक्य आहे, तर जेव्हा आपण या भगवत भक्तीमध्ये, आणि म्हणूनच आपण जेव्हा विशुद्ध भक्तीमध्ये स्वतःला मतपरायण करतो किंवा त्या मार्गावरती स्वतःला आणतो, तेव्हा निश्चितच ते मन, इंद्रिय, कारण तिथे कुठेतरी ती आत्मसाक्षात करायची, जसं माताजीने आता सांगितलं, अंतरंग, की स्वतःला आपण शारीरिक पातळीवर न बघता ती आत्मिक संकल्पना जेव्हा बघायला लागतो की आपण परमात्म्याचे अंश आहोत. ममैवांशो जीव लोके जीवभूत सनातन, हा जीवभूत, की हे जे आपण सनातन आहोत, आपण आध्यात्मिक आहोत, आपण भगवंतांचेच अंश आहोत. जे भगवंतांचं झालेलं विस्मरण आहे ते निश्चितच कुठेतरी इथे जागृत केलेलं आहे. आणि या भगवत भक्तीनेच आपण भगवंतांच्या नामस्मरणामध्ये स्वतःला पूर्णपणे लीन करू शकतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो मनुष्य हे तत्वतः जाणतो तो निश्चितच भगवान श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान असल्याचं जाणू शकतो. तो आपली स्वरूप स्थिती जाणतो. कसं आहे ना, की जसं मी म्हंटल की ज्या द्वैत आणि अद्वैतवादाला आपण म्हणतो की तिथे भगवत आणि भक्त, मग तिथे जर भक्तच भगवंत होणार असेल तर तिथे भक्त, मग ती स्वरूप स्थिती कुठे आली, की आपण स्वतःलाच कुठेतरी देवाचे अवतार मानायला लागलो, तर मग ते खूप कठीण होऊन बसेल. आणि तसं होणं खूप अशक्य आहे, कारण जे भगवंत आहेत हे आध्यात्मिक आहे, ज्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि आपण शरीर आणि मनाने पूर्णपणे वेगळे आहोत. शरीर आणि आपला आत्मा हा वेगळा आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे आपली स्वरूप स्थिती, आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत, आपण भगवंतांसारखे आहोत. आपण क्वालिटेटिव्हली वी आर. म्हणून तो जो जो चैतन्य महाप्रभूंनी जो सांगितलेला आहे, म्हणून त्या अद्वैतवादापेक्षा चैतन्य महाप्रभूंनी जे अचिंत्य भेद अभेद, की एकाच वेळेला, म्हणजे क्वालिटेटिव्हली वी आर लाईक गॉड बट नॉट क्वांटिटेटिव्हली. दिस इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. आणि म्हणूनच हे जाणून घ्यायचं आहे की भगवंतांचं परिमाणात्मक आपण भगवंतांसारखे होऊ शकत नाही, हे जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणून क्रमिक विकास, की सत्संगातील श्रीकृष्ण भावनेच्या क्रमिक विकासामुळे जीव जाणू शकतो की श्रीकृष्णांच्या विस्मरणामुळेच आपण प्राकृतिक नियमांनी बद्ध झालेलो आहे. कारण कुठेतरी भगवंतांचं तिथे जर कृष्ण मिसिंग असतील तर आपण त्या कर्माच्या बंधनामध्ये अडकत जातो. पण ती कर्मच जर भगवंतांसाठी केलं, ती कर्माची बंधनं तुम्हाला लादूच पडणार नाही. आणि तिथे कुठेतरी त्या कर्माचे भोगही भोगायला लागणार, कारण त्या कर्माच्या फळांना तुम्हाला उपभोगायचंय. मग तुम्ही त्या कर्माच्या बंधनांमध्ये अडकत जाता. पण ते कर्मच जर भगवंतांसाठी, ज्या पहिल्या 6 अध्यायांमध्ये आपण कर्मातून भगवंतांना, की ते निष्काम कर्म, की ते फळांच्या अपेक्षे वाचून केलेलं कर्म, निष्काम कर्म जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा निश्चितच ते कर्माच्या बंधनातून तुम्हाला मुक्त करत असतं. कृष्ण भावनेची पुनःप्राप्ती करण्याकरता मनुष्य जीवन म्हणजे एक सुसंधी आहे. आणि म्हणून या 84 लक्ष योनींपैकी 4 लाख हे मनुष्य योनीतले आहेत. आणि ती कुठेतरी एक सुलभ अशी तुम्हाला संधी मिळालेली आहे. कारण जर परशूंचा जन्म आला, तुम्ही कुत्र्याला सांगितलं आज एकादशी आहे तर तू हे खाऊ नको, तर तो इंटेलिजन्स त्या कुत्र्या मांजरीमध्ये नाहीये, पण तो मनुष्यामध्ये आहे. आणि मनुष्य या बुद्धिमत्तेनेच कुठेतरी प्राण्यांपासून वेगळा आहे. आणि म्हणून हे जे मनुष्य जन्म मिळालेला आहे ही एक सुसंधी आहे, जिथे तुम्ही त्या कृष्ण भावनेला निश्चितच जोपासू शकाल आणि भगवंतांची अहैतुकी कॉजलेस मर्सी तुम्ही प्राप्त करू शकता भगवंतांची. कारण तुम्हाला हा कलियुगामध्ये, म्हणून अनेक ऋषी कलियुगामध्ये जन्म घेण्यासाठी आसुसलेले आहेत. ज्या भागवतामध्ये आपण ऐकतो, जेव्हा 88,000 त्या ऋषींचा पडलेला प्रश्न आहे की का कलियुगामध्ये यांना जन्म घ्यायचा आहे, कारण कलियुगामध्ये अनेक भांडणं आहेत, काय म्हणतात, छल कपट, या सगळ्यांनी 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 ग्रासलेलं असं कलियुग आहे. पण तिथे एकच असा एक चांगली गोष्ट आहे की तिथे भगवत नामाचा महिमा आहे. आणि या कलियुगाचा यज्ञ आहे की तुम्ही या
महामंत्राने निश्चितच भगवत धामाला जाऊ शकता आणि भगवंतांची अहैतुकी कृपा प्राप्त करू शकता. या मनुष्य जन्मामध्येच तुम्हाला इथे शक्य आहे. आणि म्हणून प्रभुपाद म्हणतात की निदान इतकं पुण्य, इतकं कर्म असं चांगलं करा की पुढचा जन्म जन्म मनुष्य जन्म आला तर ते पुण्य कर्म तुम्ही पुढे नेऊ शकाल आणि असे अनेक जन्म करून मग त्या भगवत धामाला परत जाऊ शकतो. तर अशा प्रकारे या आपण भगवत भक्तीविषयी आणि श्रीकृष्णांचं गुणगान, की अशा शुद्ध भक्तियुक्त अवस्थेमध्ये श्रीकृष्णांचं गुणगान आणि कीर्तन करण्यामध्ये आनंद कसा प्राप्त करतो, असा दृढ विश्वास होतो की असं केल्यानेच आपल्याला अशी उद्दिष्ट निश्चितच सिद्ध होतील. आणि या दृढ विश्वासालाच दृढ व्रत, हे डिटर्मिनेशन प्रल्हाद महाराजांमध्ये कुठून आलं? नारायण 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 नारायण. त्या हिरण्यकश्यपूने विचारलं, मग कुठे आहे तुझे नारायण? माझ्यात आहे, तुझ्यात आहे, इथे आहे, तिथे आहे, या खांबात आहे का? तर आहे. मग त्या खांबात आधीपासून नव्हते, पण त्या भक्तासाठी होते. कारण ती दृढता खूप महत्वाची होती. प्रल्हाद महाराज इतके डिटर्मिंड होते की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे. ही दृढ भावना महत्वाची आहे. आणि ती दृढताच तुम्हाला या भक्ती योगामध्ये निश्चितच पुढच्या टप्प्यांवरती नेते. आणि म्हणून भक्तियोग किंवा दिव्य प्रेममयी सेवेचा हाच आरंभ आहे. हे डिटर्मिनेशन, कारण कसं आहे ना, की आडातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार? पण ती श्रद्धा महत्वाची. म्हणून भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा, आणि ती दृढ श्रद्धा ही महत्वाची आहे. आणि इथे 7व्या अध्यायात आपण दृढ श्रद्धेलाच पुरेपूर जाणण्याचा प्रयत्न करतो. हरे कृष्ण सगळ्यांना. इथे आपण या 7व्या अध्यायाला संपन्न केलेला आहे आणि आपला 7वा अध्याय इथे समाप्त झालेला आहे. तर आपण 8वा अध्याय सुरू करू शकतो ऍक्च्युली, जर तुम्हाला, कारण मी 5:30 पर्यंत वर्ग घेणार आहे. तर आपण 8व्या अध्यायाची सुरुवात करू शकतो. पण जर तुम्हाला खूप जास्त वाटत असेल आणि तर आपण थांबूया. 8वा अध्याय आपण पुढच्या वेळेला सुरू करू. काही याच्यावर चर्चा करायची असेल, काही टीका टिप्पणी, तुमचे काही विचार असतील तर नक्कीच मांडू शकता. काय वाटतंय तुम्हाला? आपण थांबूया 7व्या अध्यायावरती. हरे कृष्ण. सुरुवातीचे 2-3 श्लोक घ्यायला हरकत नाही. 15-20 मिनिटं आहेत अजून. हा, म्हणजे तसं चालणार असेल सगळ्यांना, याच्यावरती काही सगळ्यांना चर्चा चालणार आहे का करायची असेल, विचारा. हा, कोणाला काही प्रश्न असतील तर आपण इथे थांबूया, कसंही. नाही माताजी, मला डॉक्टरकडे जायचंय, तेव्हा मी आता काही थांबू नाही शकणार. अच्छा, ठीक आहे माताजी, हा, काही हरकत नाही. ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही लीव्ह करू शकता. मग आपण एक काम करू, आपण हा. पुढच्या वेळेला 8वा अध्याय सुरू करू. काही हरकत नाही. आपण 1-2 श्लोकांनी खूप नाही फरक पडणार. तर आपण निश्चितच 8वा अध्याय पुढच्या वेळेला, पण काही कोणाला प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. मी शेअरिंग थांबवते. काही प्रश्न आहेत? मनीषा माताजी, तुम्ही थोड्या उशिरा आलात. हो, जरा दवाखान्यात गेले होते त्यामुळे लेट झालं ना यायला. तब्येती जपा. तुमची तब्येत बरी नाही का? पुष्पलता हा. माताजींना पण जायचंय. हो काळजी घ्या. हो हो, जायचंय डॉक्टरकडे. हा. बरी तब्येत बरी नाही का माताजी? नाही नाही. बरं बरं, काळजी घ्या आणि जाऊन या नक्कीच. मनीषा हम्म. माताजी, तुमची तब्येत हा, बरी आहे? नाही, आहे माताजी. माझी भाची दवाखान्यात होती त्यामुळे बरं दवाखान्यात बरं बरं बरं, जायला. ठीक ठीक. हम्म. व्यवस्थित आहे ना? ठीक. तर झालंय. काय? त्यामुळे थोडस हे झालं, म्हणजे माझी वही, मी आले दुसरीकडे त्यामुळे वही वगैरे ते म्हणजे हे नव्हतं. बरं मी आता तुमचं स्लाइड वरच बघूनच वाचलं. बरं अ, बरं, हरकत हरकत. काही प्रश्न असतील नंतर विचारू शकता, असं काही नाही. हो हो अध्याय हो वाचून हो घ्या. हो आणि भक्तिवृक्ष हो. करताय असं मी बघतीये. साधारण तुम्ही सगळे भेटताय का? काय प्रयत्न असतो? वृक्ष नाही, आता ह्या 2 सोमवारी तर नाही म्हणजे हे झालेलं, कारण काही काही चालूच आहे. प्रत्येकाच्या अडचणी निमंत्रण, मला दिसत मुलाची, आहेत. हा, मुलाची एक्झाम आहे, माझं पण हे दवाखाना आणि ते फिरणं असंच चाललंय. अ, प्रयत्न करा. भाची. आठवड्यातनं जरी हो तोच हो, दिवस करतोय. नाही जमला तर इतर कुठल्या दिवशी प्रयत्न करा. पण आठवड्यातनं निदान एक अर्धा तास रोज भेटायचा प्रयत्न करा. एक एक दिवस तरी. खूप कठीण हो आहे मला हो माहिती आहे, कारण प्रत्येक जण आपण जबाबदारी आहेत. पण कसं आहे ना, की मी तेच सांगते की इच्छा आहे तिथे मार्ग आहे. त्यामुळे आपण थोडासा जर इच्छेनी थोडासा प्रयत्न करून तो वेळ काढला तर नक्कीच सगळ्यांना शक्य होईल. तर जो तो वेळ जमत नसेल तर इतर कुठली वेळ बघा. पण कुठेतरी ते भक्तिवृक्ष थोडंसं वाढवत राहा आणि अभ्यास पण तुमचा चालू ठेवा, ज्याचा तुम्हालाच खूप चांगला फायदा आहे. आणि पुन्हा भगवद्गीता हो. वाचन होतं, रिव्हिजन होते, विचार पुन्हा तुमचे एकमेकांना शेअर केले जातात. त्यामुळे नक्की प्रयत्न करा आणि भक्तिवृक्ष चालू ठेवा. योजना अ, मार्ग. माताजी,
सोमवारपासून नक्की असेल. माझं काय झालं ना, 2 आठवडे त्याची पहिली आठवडे ओरल होती आणि आता हे चालू झाली आहे, ठीक आहे, ठीक रिटर्न आहे. चालू झाली आहे. त्याच्यामुळे तो लवकर घरी येतो आणि मग त्याचा अभ्यास पण असतो. हा हरकत प्रॉब्लेम आहे. नाही. म्हणूनच मी म्हटलं की प्रत्येकाच्या अडचणी आणि प्रत्येकाचे नक्कीच काही ना काहीतरी आहे. हम्म. त्याच्यातनं प्रयत्न करा आणि आठवड्यातनं जेव्हा जमेल तेव्हा नक्की एक दिवस सगळ्यांनी भेटू भक्ती दीक्षित. आणि होतं तर मीच सगळ्यांना विचारत असते, कन्फर्म करा, हो येणार का, येणार का? मग असं होऊ ते देऊ नका. आपलं प्रत्येकाला आतून कालच्या येऊ दे. सोमवारी मग मी एकटीच होते, त्यामुळे मग मी काय जॉईन झाले नाही, म्हणजे मी काहीच हे केला नाही रिप्लाय. नाही, हा कोऑर्डिनेट असं करा होतं. आणि हा सगळ्यांनी मिळून कोऑर्डिनेट करा आणि प्रत्येकाने आतून ते वाटू दे आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी एकालाच कोणाला तरी असं नको. तर त्यामुळे सगळ्यांनाच जसं जमेल त्याप्रमाणे 40 मिनिटं तरी त्या मीटिंगला हे राहून एक 5 श्लोक जरी तुम्ही प्रत्येकाने वाचलेत ना तरी मला असं वाटतं खूप तुम्हाला त्याचा लाभ निश्चितच होईल. प्रयत्न करा, हो निश्चित प्रयत्न करा. मी एवढंच सांगू शकते. ठीक आहे. हो हो माताजी. ठीक. योजना माताजी, तुमच्या होळीचे छान फोटो होते, पण ते नंतर मी त्याला कॉमेंट करेपर्यंत ते नाही दिसलेच नाहीत परत. कुठे माताजी? तुम्ही तुम्हीच पाहिले ते? पाठवले ते का? आमच्या हो माझ्या. योजना माताजी. योजना हा माताजी, हा घरी तुम्ही करते ना. तुम्हीच टाकले होते का फोटो? मी पाहिले, पण नंतर मी कॉमेंट करीन असं बघ, आपण पटकन काही वेळेला स्क्रोल करतो. खूप चुकून. छान हा रांगोळी वगैरे काढली होती. अच्छा. हा मीच करते. ऍक्च्युली काय माहितीये, म्हणजे इथे मँगलोरला हे सगळे सण होत नाहीत ना साजरे. हा मग मुलगा लहान होता, मग त्याला आपले सण समजले पाहिजेत ना, म्हणून मी बरोबर, प्रत्येक बरोबर. सण घरी साजरे करते. छान, छान, छान. ते खूप छान छान. आणि सगळं तुम्ही केलं होतं, पण मी परत बघायला गेले, फोटो दिसलेच नाहीत मला. हा ते स्टेटस वर होते ना, ते हा स्टेटसवरच. हां. स्टेटस वरती होते, ते बरोबर. 24 म्हणून तासाने ते जातात. दिसले नाही, बरोबर. जातात. हा छान, हा छान, छान. हा. खूप छान. चला, आपण थांबूया. कोणाला मग काही आता बाकी प्रश्न सांगते, आहेत छान आजच्या होते ते. अध्यायावरती? आजच्या अध्यायावरती काही प्रश्न आहेत का? नाही वाचूयात आपण माताजी, घरी माझे परत गेले एकदा. 2-3 एपिसोड म्हणजे म्हणजे मी पुस्तक घेऊन बसले नाहीये. म्हणजे मी ऐकतेय माताजी, फक्त, त्याच्यामुळे मी वाचन जेव्हा करा. घेऊन बसेन नक्की, हा नक्की. तेव्हा काही करेल. प्रश्न आले तर हरे कृष्ण माताजी. हा, अ, बोला माता. आता हा पुण्यकर्म आणखी आपलं पापकर्म, हं. ह्यामध्ये शुद्ध पुण्यकर्म आणि अशुद्ध पुण्यकर्म असंही असतं का? माताजी कसं आहे ना, की पुण्यकर्म जेव्हा हा आपण म्हणतो तेव्हा ते सकाम कर्म जर असेल ना, की ते हा तुम्ही हा पुण्य करताय, पण ते तुम्ही कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करताय. तेव्हा ते हा सकाम कर्म झालं. पुण्य करताय, मग तुम्हाला निश्चितच स्वर्गलोक प्राप्त होऊ शकेल. पण ते जेव्हा शुद्ध म्हणजे ती फळं भगवंतांना अर्पण करून जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते अकर्म म्हणून ते निष्काम पद्धतीने केलेलं कर्म. मग ते हा, म्हणजे पुण्य ते असतं, शुद्ध, पण ते ते शुद्ध. शुद्ध. एक्झॅक्टली. हा. ती शुद्ध आणि भावना. ज्यावेळी मग आपण आपण इंद्रियांच्या ह्याच्यासाठी म्हणजे आपल्या येस. तृप्तीसाठी आपण करणार, पण ते पुण्यकर्म म्हणजे आपल्या ह्याच्यामधून आपण ते पुण्यकर्म केलं. सकाम कर्म, ते सकाम कर्म, हा ते हा हा सकाम हा कर्म. ठीक आहे. हा, म्हणजे हा हा. आणि तर आणि मग जे पुण्य पापकर्म जे आहे ते विकर्म माताजी, ते नियमांच्या विरुद्ध जाऊन केलेलं कर्म, हे केलेलं, हा त्यात शुद्ध ना कर्म. अशुद्ध नाही. हा, हा. आलं म्हणून लक्षात, आलं. सकाम कर्म, विकर्म आणि निष्काम कर्म असे 3 म्हणजे कर्माचे. फळाची अपेक्षा न केलेलं. हा, म्हणजे ते आपण निष्काम करायचं ते कर्म. चांगलं करायचं, पण फळाची अपेक्षा हा, काही करायची नाही. हा, ते बरोबर. निष्काम पद्धतीने केलेलं कर्म. आलं हम्म. लक्षात? ठीक आहे. म्हणून जे आपलं कर्तव्य ते म्हणून केलेलं सात्विक कर्म. सात्विक राजसिक, मग राजसिकता ही सकाम कर्माशी निगडीत आहे, तामसिकता ही विकर्माशी निगडीत आहे आणि सात्विकता ही निष्काम कर्माशी निगडीत आहे. पण त्याच्याही गुणातीत जेव्हा जायचंय, की हा अशा प्रकारे तिथेही कुठेतरी बांधलं जायचं नाहीये, त्या कर्माशीही मग त्या सुखाशीही बांधलं जायचं नाही. कारण सत्वगुण आपण जेव्हा 14व्या अध्यायात घेऊ तेव्हा ते आपण जास्त विश्लेषित करू. पण आता एवढं जाणा की सकाम कर्म, निष्काम कर्म आणि विकर्म हे कर्माचे 3 विभाग आहेत. हम्म पण मग आता आम्ही ज्या गृहिणी आहोत, ह्या आम्ही आमचं कर्तव्य कर्म करत असतो. हा. तर ते कसं कर्म धरायचं? मग ते सकाम धरायचं का निष्काम धरायचं? कारण अपेक्षा जर का आपण काही केली नाही, म्हणजे आपण स्वयंपाक केलाय चांगला, पण कोणी आपलं कौतुक केलं न केलं काही झालं, हा, ती करू आपण हा नका. परमेश्वराकरता हा. केला स्वयंपाक. येस, बरोबर, अगदी बरोबर. की आपण आपलं कर्म करतो आहोत. कसं आहे ना माताजी, ही भौतिकता जी आहे ना ही खूप म्हणजे आपण या प्रपंचात आहोत आणि भौतिकतेमध्ये आपण ही हा सगळी आशा अपेक्षा, म्हणजे तुम्ही इथे कृष्ण भावना कशी जोपासू शकता, तर आता तुम्ही जे उदाहरण दिलं की तुम्ही अन्न करताय, पण ते अन्न भगवंतांना दाखवून की मी हे करते आहे, हे भगवंतांसाठी करतेय. आणि म्हणूनच मग तेव्हाच त्याचा आस्वाद आपण बघा, एखादा नैवेद्य अर्पण करून जेव्हा ते अन्न ग्रहण करतो तेव्हा त्याचं महात्म्य हे खूप वेगळं असतं. मग तिथे कुठेतरी मी केलेलं आहे, माझं केलेलं आहे, ही कुठेच भावना
नसते. मग कुणी मला चांगलं म्हणावं, कुणी मला असं करावं, मला माझी स्तुती करावी, ती कुठलीच भावना तिथे उरत नाही. कारण तिथे तुम्ही फक्त ते एका काय म्हणतात ना, ते एका सात्विक भावनेत केलेलं, तुमची सात्विकता त्याच्यामध्ये पूर्ण उतरलेली असते. त्यामुळे तुम्ही ते तुमचं कर्तव्य करता आहात आणि अतिशय सात्विक भावनेने कर्तव्य करताय. हे खूप कठीण आहे. हे खूप कठीण आहे. सांगणं खूप सोपं आहे, कारण आपण सगळे अजूनही कुठेतरी खूप बिगिनर लेवलला आहोत. पण आपल्यामधला तो जो मी अहमपणा आहे तो बाजूला ठेवून आपण हे केलेलं आहे, हे भगवंतांसाठी केलेलं आहे. आपण सगळ्यांना तर सगळे ग्रहण करणारच आहेत, पण त्याआधी तो नैवेद्य म्हणून हम्म. कृतज्ञता जी आहे, ती कृतज्ञता महत्वाची आहे माताजी, कुठल्याही स्वरूपात. म्हणून तर 12व्या अध्यायात जेव्हा आपण जाऊ तेव्हा तुम्ही जाणार की मग भगवंत सांगतात, भगवंतानी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे, हो, पण तुम्ही काय देऊ शकता? तुम्ही तुमचा वेळ, तुम्ही तुम्ही जे बनवता आहात अन्न, तुम्ही जे अर्थार्थी म्हणजे तुम्ही जे धन कमवतात, मग तुम्ही काय भगवंतांना देऊ शकता? मग त्याप्रमाणे, कारण भगवंतांना कशाचीच अपेक्षा नाहीये. पत्रम पुष्पम फलम तोयम, तुम्ही जे द्याल ती भावना महत्वाची आहे. ती कृतज्ञतेची भावना महत्वाची आहे. हे महत्वाचं आहे. म्हणून आपण या प्रापंचिक जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता सुद्धा ही भावना कशी जोपासू शकतो यावर जास्त लक्ष केंद्रित करायला पाहिजे. म्हणून तेच कुठेतरी आपल्याला हे या साहजिक आहे. अभ्यासातून शिकलं पाहिजे. शारीरिक गोष्टींशी निगडीत राहून मला हे मिळवायचंय, मला छान म्हटलं पाहिजे, तो अहंभाव, तो अहंभाव आहे, तोच कुठेतरी बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करणं आपल्या हातात आहे म्हणजे. खूप कठीण आहे. सांगणं खूप सोपं आहे, ज्ञान देणं. म्हणून म्हणून आपण जे म्हणतो की गीता आचरणात आणणं, गीता जगतोय किती, हे महत्वाचं आहे. या अभ्यासातून त्याचं थोडं थोडं त्याचे उपाय कळायला लागतील. एक्झॅक्टली. ते ज्ञान म्हणून की नॉलेज एनलायटन्स यू, आणि ते ज्ञान जर तुम्ही आत्मसात करून आचरणात आणलं तर ते जास्त योग्य आहे. हरे कृष्णा माताजी. बोला माताजी. हरे कृष्ण. साधक संजीवनी ग्रंथ हा कुठे मिळेल काय? नाही, काही कल्पना नाही कशाच्या नाही. संदर्भात आहे हा. साधक गीतेच्या संदर्भात आहे. साधक संजीवनी आणि गीता विवेचनी अच्छा, पण हे कोणी दोन ग्रंथ. लिहिलेलं आहे, म्हणजे कुणाचं प्रकाशन वगैरे आहे? सुखदेव स्वामींचं सुखदेव साधक. स्वामींचं आहे. मग हा, साधक अमेझॉनवर संजीवनी. जाऊन बघा ना, किंवा आपल्या वेदा आयोवर वगैरे आहेत का? म्हणजे तुम्ही हा, वेदा आयो म्हणून जी साईट आहे ना, त्याच्यावरती ऍटलीस्ट बघा की ती सगळी पुस्तकं, म्हणजे इस्कॉनचेच आहे का पब्लिशर? ते नाही मला माहिती. म्हणजे वेदा आयोग का? प्रभुपादांचं, वेदा हा, आयोग म्हणता का साईट? वेदा आयो नावाची साईट आहे, त्याच्यावरती आपली सगळी इस्कॉनची पुस्तकं, किंवा डिझायर ट्री म्हणून पण आहे, हा इस्कॉन हा डिझायर ट्री, त्याच्यावरती हा. पण आहे. तर त्याच्यावर बघा जाऊन, नाहीतर मग तुम्ही अमेझॉनवर ट्राय करू शकता, नुसतं नाव वाचून बर. पब्लिशर हा. कोण आहे. तर आणि भागवताचा जो क्लास चालू आहे ना चैतन्य प्रभूजींचा, हा तर हा तो करते मी. मग तो भागवत म्हणजे माझ्याकडे आहे, तो श्रीमद भागवत आहे. मग ते जे ह्या 12 स्कंद आहेत ना माताजी, ते हा प्रभूजी घेतात. ते जे 12 स्कंद आहेत आणि प्रत्येकाचे व्हॉल्युम्स आहेत वेगवेगळे. हा 12, हा हा, प्रभुपादांचे जे 12 स्कंद आहेत आणि त्या हा. प्रत्येक स्कंदाचे वेगवेगळे भाग आहेत. मग काही वेगवेगळ्या व्हॉल्युम्स मध्ये पण आहे, काहीचे 3-4 असे व्हॉल्युम्स आहेत. तर ते असे हे हम्म. जे आहेत प्रभूजी जे घेत आहेत, हे 12 स्कंदांवरचं भागवत आहे. हा हा, 12 स्कंदांचं आहे का? म्हणजे हा, त्यामध्ये हा श्रीमद भागवत हा येत नाही का इस्कॉनचं, ना माताजी? श्रीमद भागवत हेच श्रीमद भागवत. इस्कॉनचं हे जे श्रीमद भागवत आहे ना, ते 12 स्कंदांचं आहे. हा, बर, माझ्याकडे आहे भागवताचेच मग 12 त्यातला. स्कंद, हा भागवताचेच हा 12 स्कंद, त्यातला पहिला स्कंद सध्या चालू आहे. हा हा. ओके, म्हणजे त्यामध्येच त्या एवढे 135 का 136 जे झालेत, तर ते अगदी बरोबर. पहिल्या स्कंदातले झालेले आहेत अद्याप. अगदी बरोबर. अगदी बरोबर. हा, म्हणजे त्यातले पहिला काहीतरी स्कंद, मिसिंग आहेत, ते झालेले नाही आहेत ना. मग ते नाही. परत मला म्हणजे फक्त युट्यूब वरतीच ऐकायला मिळतील का आम्हाला? हो म्हणजे हो हो. हा. प्रभूजींचं आहे ना, प्रभूजींचं तुम्ही जर साईटवर गेलात ना हो तर त्यांचं आहे, पण आहे त्यातले रेकॉर्डिंग. बरेच काही काही अध्याय थोडेसे काढले गेलेले आहेत, म्हणजे पाळले झालेले गेले. नाही हा, रेकॉर्डिंग. हा. रेकॉर्डिंग हम्म. काही वेळेला झालेलं नसेल, ते मिळणार नाही. पण हा कोणी हा इतरांना ऐका, मग तुम्ही इस्कॉनचेच आहेत बरेचसे ना असे हिंदीमध्ये आहेत, किंवा हा बाकी जर कोणी हे भक्त असतील ना, गौरांग प्रभूजींचं आहे, त्यानंतर हा गौर हरदास आहेत, आपले अमरिंदर प्रभूंचं आहे, हा हा हा. मुकुलानंदांचं आहे इस्कॉनचे, ह्यांचं पण ऐकलं ना, मी पाठवीन त्याच्यावरती तुम्हाला. मुकुलानंदांचं पण खूप सुंदर आहे, म्हणजे भागवतावरती विवेचन आहे. तर जे हे अवेलेबल नसतील तर तुम्ही तेही ऐकू शकता. इस्कॉनचे बरेच प्रभूजी जे सिनियर आहेत ना, तर बऱ्याच हा वेळेला हा वर जा आणि स्क्रोल करा आणि खूप वेगवेगळ्या लोकांना ऐका माताजी. खूप हा. तुम्हाला त्याच गोष्टीला वेगवेगळ्या अँगल्सनी आणि खूप वेगळ्या प्रकारे छान समजावलेलं असतं. आणि तोच म्हणजे आपण म्हणू ना की एका श्लोकावरती, आता अमरेंद्र प्रभूंनी, की पहिला श्लोक आहे भगवद्गीतेचा, अमरेंद्र प्रभूंचं 5 ते 6 तासाचं विवेचन आहे फक्त पहिल्या श्लोकावरती. इतकं म्हणजे बापरे. आपण म्हणतो ना की
यात इतकं सखोल जाऊ शकतात. त्यामुळे प्रत्येकाचा जरा जितका त्या प्रभूजींची नावं म्हणजे हे करता का, म्हणजे जे सिनियर आहेत ते, मी पाठवीन म्हणजे तुम्हाला. येस, मी हा, मी नावं मी पाठवा, म्हणजे येस त्याने येस आम्ही युट्यूब वरती आपल्या शोधून घेतो. नामनिष्ठ प्रभूजींचे पण आहेत बरेचसे. जयपताका स्वामी महाराजांचं ऐका, भागवताचं हा त्यांचं पण बरंचसं ऐकतं. त्यामुळे हा इस्कॉनचे तुम्ही इस्कॉनच्या याच्यावर गेलात तरी मी तुम्हाला पाठवेन नक्की. ज्या काही बर लिंक्स आहेत ना युट्यूबच्या त्या हो, पाठवेन. ठीक चालेल आहे, चालेल चालेल नक्की माता. हरे हा, कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे राम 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 हरे राम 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 हरे हरे.